नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिलू जिल्हा परभणी. काय करा सर, शेतकऱ्यांना आनंद द्या. हो, म्हणजे 25 तारखे बसून हो राज्यामध्ये 2 मे पर्यंत हो सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ हो, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ मराठवाड्यात, आणि त्याच्या राबोला तुम्ही समजवत जो असं आहे का नगर जिल्ह्यापर्यंत. बर, म्हणजे खूपच पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त, म्हणजे मराठवाड्यात जास्त पाऊस पडणार आहे मराठवाड्यात खूप. म्हणजे सर आता नक्की किती बरं, 1-2 इंच 3 इंच काय असतं, गारा होती गारपीट होणारच आहे. बर, पण चांगलं राहणार, 1 उसात पाणी वाचेल होता. अरे बापरे, जरी शासनानं काय झालं हो, म्हणजे पाण्याचं हे केलं, बंद केलंय ना आपलं तळ्याचं पाणी सगळं बंद केलंय ना. हो हो हो, कॅनलचे रोटेशन बंद केले. हो, तर ते मग निसर्गच त्यांना देणार शेतकऱ्यांना, म्हणजे शेवटी निसर्ग शेतकऱ्याच्या मदतीला यायलाय. आपण आमचे कांदे जे याचे त्याचे बाकीचे जे पिकं आहेत असं आहे, इतक्या तितक्या मध्ये ना कोणाचं नुकसान कोणाचा फायदा घेतो तर चालणारच. आता समजा 10 एकर समजा कोणाकडे शेती असली, त्यांच्याकडे 10-10 एकर ऊस असला, तर त्यांचं एक पाणी वाचायला की झालं पुन्हा परत पाऊस यायला, फायदा फायदा त्यांचा. चालत चालत चालत, म्हणजे पाऊस गॅरंटेड आहे. हो आहे. बर बर, चालत. तिकडे उत्तर महाराष्ट्रात थोडा कमी प्रमाण आहे, पण सगळ्यात जास्त विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यात पाऊस. नगर जिल्ह्यात त्या तुलनेत कमी राहील. नगर जिल्ह्याला आहे ना, म्हणजे नगर जिल्ह्याला दुःख माप आहेच आहे का. हो बर बर, चालल चालल. नाशिकची काय परत सगळ्यात जास्त पाऊस राहील बीड असं, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, नाशिक. नाशिक पण आहे का, सगळीकडे 2 वेळा पाऊस पडूनच जाणार समजा. असं आहे ना. हो, 3 वेळेस पाऊस पडून समजा सगळीकडे एक जागेवर 3 वेळा येऊन जाणार 2 तारखेपर्यंत. बर बर बर, चालल चालल चालल. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद.